कुठलाही फेरफार साठवला गेल्यानंतर त्याची नोटीस काढणं अत्यंत आवश्यक असतं. तर एखाद्या फेरफारची नोटीस 9 नंबरची नोटीस जी म्हणतो आपण ती कशी काढायची त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर 4974 हा जो फेरफार आहे, इतर फेरफार याची नोटीस अजून अद्याप आपण काढलेली नाही. तर त्याची नोटीस कशी काढायची ती पाहूया आपण. तर मेनूमध्ये फेरफारची माहिती भरणे या मेनूमध्ये नोटीस, हरकत व संवाद हा जो 5 नंबरचा ऑप्शन आहे त्यामध्ये 9 नंबर नोटीस तयार करणे या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो आपला फेरफार क्रमांक आहे त्या फेरफार क्रमांकावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपला फेरफार क्रमांक आहे 4974. सगळ्यात वर जो आला शेवटचा फेरफार आहे तो वर येईल. त्यावर मी निवडा या बटनावर क्लिक करतोय. नोटीस काढल्यानंतर सदर फेरफारामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. जसे फेरफाराच्या तपशिलामध्ये बदल म्हणजे फेरफारची नक्कलेमध्ये बदल करता येणार नाही आणि फेरफाराचा सर्वे समाविष्ट करणे इत्यादी याची कृपया नोंद घ्यावी. ओके या पर्यायावर क्लिक करायचं आहे, कारण आपल्याला कुठलाही फेरफारच्या तपशिलीमध्ये सध्या बदल करायचा नाही. त्यानंतर इथे आपण पाहू शकतो त्या गटातल्या सर्व व्यक्तीची, ह्या फेरफार ज्या गटात घेण्यात येते त्या गटातल्या सर्व व्यक्तींची ते नाव येतात. आपण सर्व व्यक्तींना नोटीस देऊ शकतो. तसेच चावडीवर नोटीस प्रदर्शित करणे म्हणजे चावडी हा जो ऑप्शन आहे शेवटचा तो कंपल्सरी मध्ये आहे, त्याला आपण काढून टाकू शकत नाही. चावडीवर ढकलणं हे कंपल्सरी आहे. त्यानंतर वरल्या व्यक्तीपैकी कुणाला द्यायची का नाही हे आपल्या मनावर. हुसेन इस्माईल सईद हे आपले अर्जदार असल्यामुळे त्यांना नोटीस द्यायची आवश्यकता नाही. त्यांनी स्वतः अर्ज आपल्याकडे आणून दिलेला आहे. वरील 2 व्यक्तींना मी सिलेक्ट केलेला आहे चेकबॉक्सला आणि 60वा या पर्यायावर मी क्लिक करतोय. त्यानंतर 9 नंबर नोटीस दाखवा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. ही आपली नोटीस जनरेट झालेली आहे. या ठिकाणी आपण फेरफारचा तपशील सुद्धा पाहू शकतो, गट क्रमांक पाहू शकतो आणि फेरफार क्रमांक, आणि इथं ज्यांना नोटीस आपल्याला देणं आवश्यक आहे त्यांची सुद्धा नावे आलेली आहेत. हा